नमस्कार, मी प्रल्हाद कथरे। आपण पाहत आहात विधी साक्षरता। यापूर्वी व्हिडिओ क्रमांक 59, 60 आणि 61 असे 3 व्हिडिओज आपण महसूल विभागातील जे अपिलं आहेत, पुनर्विलोकन अर्ज आहेत किंवा फेरतपासणी अर्ज आहेत याच्या संदर्भात सुरुवातीला जो होता तो सुप्रीम कोर्टाने दिलेल्या जो स्टेच्या बाबतीत, कुठलाही स्टे आता 6 महिन्यापेक्षा जास्त असणार नाही याच्या संदर्भातला 59वा व्हिडिओ। 60 नंबरचा जो व्हिडिओ होता तो आपण पाहिला की जे वसुलीच्या संदर्भातील स्टे आहेत त्याच्यासाठी 25% रक्कम भरली पाहिजे। आणि 61वा जो व्हिडिओ आहे तो 1 वर्षाच्या आत सर्व अपिलं, पुनर्विलोकनाचे अर्ज, फेरतपासणी अर्ज हे निर्णयित झाले पाहिजेत किंवा त्याचा निर्णय लागला पाहिजे हे मुद्दे आपण पाहिले। पण हे 3 व्हिडिओज पब्लिश झाल्यानंतर मला जे कॉमेंट्स आणि जे मेल्स मला प्राप्त झाले त्यावरती अनेक व्ह्यूवर्सची इच्छा अशी आहे की जरा महसूल विभागातले हे अपील म्हणजे काय, फेरतपासणी म्हणजे काय आणि पुनर्विलोकन म्हणजे काय याबाबत थोडीशी स्पष्टता अजून आली तर बरं होईल आणि त्यासाठी एक स्वतंत्र व्हिडिओ करावा। त्याचं कारण की याबाबत बरेच संभ्रम आहेत आणि मग अनेकदा 2 अपिलं झाल्यानंतर देखील पुन्हा अपील दाखल करून घेतलं जातं आणि खऱ्या अर्थानं अर्थाचा अनर्थ व्हायला सुरुवात होते असं आपल्याला एका ठिकाणी दिसतं। आणि म्हणूनच मी या व्हिडिओचं नावच अर्थ आणि अनर्थ असं दिलेलं आहे। ही स्लाईड आपण समोर जी स्लाईड आहे ही आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये देखील पाहिलेली आहे। कारण अपिलाची, फेरतपासणीची किंवा पुनर्विलोकनाची जी काही हायरार्की आहे ती आपण पाहिली की उपविभागीय अधिकाऱ्याला जे दुय्यम दर्जाचे अधिकारी असतात त्यांनी केलेलं, मग हे तहसीलदार असेल, मंडलाधिकारी असेल, यांनी जे कोणते आदेश केलेले असतात त्याच्या संदर्भातलं अपील, प्रथम अपील उपविभागीय अधिकाऱ्याकडे आणि दुसरं अपील जिल्हाधिकारी किंवा अप्पर जिल्हाधिकाऱ्याकडे चालतं हे आपण पूर्वी पाहिलं होतं। याच पद्धतीने फेरतपासणीची देखील प्रक्रिया अशीच होते की मंडलाधिकारी यांनी केलेल्या कामाची फेरतपासणी, तहसीलदारांनी केलेल्या निर्णयाची फेरतपासणी उपविभागीय अधिकारी करू शकतात आणि उपविभागीय अधिकारी यांनी केलेल्या कामाची फेरतपासणी जिल्हाधिकारी करू शकतात। अर्थात जिल्हाधिकारी कोणत्याही अधिकाऱ्यांच्या खालच्या करू शकतात किंवा शासन कोणत्याही अधिकाऱ्यांची करू शकतात। उपविभागीय अधिकारी यांची जिल्हाधिकाऱ्याकडं पहिलं अपील आणि दुसरं अपील विभागीय आयुक्तांकडं, जिल्हाधिकारी यांचं पहिलं अपील उपविभागीय विभागीय आयुक्त किंवा अप्पर आयुक्तांकडे, दुसरं अपील शासनाकडे असं आपण पाहिलं होतं। याशिवाय भूमी अभिलेख विभागाचे जे अधिकारी आहेत, मग तालुका निरीक्षक भूमी अभिलेख असं पूर्वी म्हणायचे त्याला आता उप अधीक्षक भूमी अभिलेख असं म्हणतात, त्यांच्याविरुद्ध जे अपील आहे ते जिल्हा अधीक्षकांकडे चालतं आणि जिल्हा अधीक्षकांच्यावरती उपसंचालक जमाबंदी किंवा संचालक जमाबंदी ज्याला आपण सेटलमेंट कमिशनर आणि डिप्टी कमिशनर लँड रेकॉर्ड्स असं म्हणतो त्यांच्याकडे हे चालतं अशा पद्धतीने आपण हे पाहिलेलं आहे। आणि जेव्हा सेटलमेंट कमिशनर किंवा डिप्टी कमिशनर लँड रेकॉर्ड्स हे सेटलमेंट कमिशनरचे अधिकार वापरून काही आदेश करतात त्यावरती मात्र अपील शासनाकडे चालतं असं आपल्याला या ठिकाणी दिसतंय। त्यासाठी कलम 247 आहे जो अपिलाच्या संदर्भातला आहे त्याची जी हायरार्की आत्ता आपण मराठीतनं वाचली तीच इंग्रजीतनं शेड्यूल ई म्हणून आहे प्रत्येक कायद्याच्या प्रतीमध्ये हे आपल्याला दिसून येतं। आता याची आपण प्रत्येक एक एक कलम किंवा त्याचं उपकलम हे अगदी थोडक्यात 12, 13 किंवा 14 मुद्दे आहेत हे 14 मुद्दे आपण समजावून घेऊ म्हणजे याविषयी अत्यंत स्पष्टता येईल। आता आपण जो मागच्या तक्ता पाहिला ज्याला अनुसूची ई किंवा शेड्यूल ई म्हणतात त्याप्रमाणे साधारण हायरार्की असते, म्हणजे मंडल अधिकाऱ्यांनी नोंद नामंजूर केली ती आवडली नाही तर पहिलं अपील उपविभागीय अधिकारी म्हणजे प्रांताधिकाऱ्याकडे, दुसरं अपील अप्पर जिल्हाधिकाऱ्यांकडे, त्याच्यानंतर तिसऱ्या अपिलाची तरतूद ह्या कायद्यात नाहीच। म्हणजे मग जर आयुक्तांकडं जायचं असेल तर रिव्हिजन केलं पाहिजे आणि सर्रास प्रत्येक प्रकरणामध्ये रिव्हिजन करणं हे कायद्याला पण अपेक्षित नाही आहे। ज्या प्रकरणामध्ये ज्याला आपण म्हणतो लिग्यालिटीचा इश्यू असेल, म्हणजे कायद्याचा मुद्दा असेल, कायदा समजून घेण्याचा मुद्दा असेल, कायद्याचा अर्थ लावण्याचा मुद्दा असेल, आणि दुसरा आहे प्रोप्रायटी ज्याला आपण औचित्य असं म्हणतो, केवळ औचित्य आणि लिग्यालिटी
या दोन मुद्द्यावरच फिर तपासणी होऊ शकते. पण आपण सर्रास पाहतो की ॲडिशनल कलेक्टरांनी दुसऱ्या अपिलामध्ये दिलेल्या निर्णयाच्या विरुद्ध सर्रास तिसरं अपील म्हणूनच रिव्हिजन दाखल केलं जातं आणि ते रिव्हिजन चालवलं जातं आणि त्याच्यानंतरही विरुद्ध त्याच्या गेल्या की त्याच्याविरुद्ध अपिलात खरं तर त्यांनी निर्णय दिल्यानंतर तो अपिलाचा निर्णय समजून अपील जर करायचं असेल तर शासनाकडे करायचं असतं, पण तिथे दुसरं अपिलाची मर्यादा संपलेली असल्यामुळं पुन्हा शासनाकडे रिव्हिजन चालतं. हे काही फार योग्य नाही आहे आणि इथेच त्याला आपण अनर्थ ज्याला म्हणतो अशी जी प्रक्रिया आहे ती दिसते. हा एक स्पष्टतेचा मुद्दा म्हणून विचारला गेला पाहिजे आणि हे बारकाईनं वाचलं पाहिजे. याच्या संदर्भात खूप न्यायालयाचे निर्णय आहेत, उच्च न्यायालयाचे, सर्वोच्च न्यायालयाचे, केवळ महाराष्ट्र लँड रेव्ह्यू कोडच्या बाबतीतच नाही तर कोणत्याही अपिलाच्या संदर्भातली एक संकल्पना जी आहे CPC मध्ये पण दिलेली आहे ती अत्यंत स्पष्ट आहे. त्याचं एक परंतुक आहे, ते परंतुक असं म्हणतं दोनपेक्षा जास्त अपिल असणार नाहीत. म्हणजे महाराष्ट्र लँड रेव्ह्यू कोडमध्ये कुठलाही वाद असेल या कायद्याअंतर्गत दोनच वाद आहेत, दोनच अपील आहेत. पहिलं अपील हे पहिल्या अधिकाऱ्याकडे, जो उच्च अधिकारी ज्याने आदेश केला असेल, मूळ आदेश जे करतात त्याला ट्रायल कोर्ट असं म्हणतात. म्हणजे फेरफाराची नोंद करतो तो अधिकारी, म्हणजे सर्कल ऑफिसर असेल, तहसीलदार असेल, अव्वल कारकून असेल, त्याला सर्टिफाईंग ऑफिसर असं म्हणतात. त्यांनी नाकारली असेल किंवा त्यांनी मंजूर केली असेल त्याच्याविरुद्ध जर कुणाचं अपील असेल तर ते पहिलं अपील, आणि त्याच्यानंतर जे दुसरं होईल ते दुसरं अपील. यानंतर अपिलं नाहीत झाली तर फक्त या तिन्ही अधिकाऱ्यांकडून काही लिगॅलिटीची चूक असेल, काही औचित्याची चूक असेल, म्हणजे प्रॉपरायटीची चूक असेल, तरच तिसरं ज्याला आपण रिव्ह्यू होतो. पण आता तुम्ही पाहिलं असेल तर सरकारच्या दरबारात खूप अपिलं पडलेली आहेत, अपिलं नव्हेत रिव्हिजनचे अर्ज पडलेले आहेत, आणि विभागीय आयुक्तांच्या स्तरावर तर अगदी आणखी आयुक्तांची पदं निर्माण करावी लागतील इतकी अपिलं पडलेली आहेत. हे का येतात, ही तपासली का जात नाहीत, हे पाहत का नाहीत, हे सगळा मुद्दे अत्यंत महत्त्वाचे आहेत. आणि म्हणून जे म्हणून आता हे ऐकतायत, जे शेतकरी असतील, ज्या लोकांची अशी अपिलं प्रलंबित असतील, त्यांच्या वकिलांना देखील ह्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत, त्यांनी देखील हे तपासल्या पाहिजेत. आणि अनावश्यक दाखल करण्याचं प्रमाण कमी झालं पाहिजे. दाखल करून घेतली जातात कारण काहीतरी वाद आहे आणि तो त्याचं निराकरण व्हावं हा कदाचित हेतू असावा. कधीकधी न तपासता प्रेशरमुळं पण दाखल करून घेतली जातात आणि प्रत्यक्ष चालवताना त्या लक्षात येतात असं होऊ शकतं. तेव्हा कुठल्याही वादाच्या बाबतीत महसूल कायद्याप्रमाणे दोन अपील असतील. ज्या अधिकाऱ्याने मूळ केस चालवली त्याचं जर प्रमोशन झालं असेल आणि तेच पुढे अपिली अधिकारी झाले असतील तर त्याचं जर अपील दाखल झालं तर ते मूळ केस स्वतः चालवलेली असल्यामुळे ते अपील ते चालवणार नाहीत. त्यांनी सांगितलं पाहिजे नॉट बिफोर मी, याचं कारण हे नैसर्गिक न्यायाचं तत्त्व आहे. स्वतःचा अपिली अधिकारी होऊ शकत नाही. म्हणजे उदाहरण घेऊ आपण, एखादा तहसीलदार आहेत, त्यांनी एक केस चालवलेली आहे आणि त्यांचं प्रमोशन झालं आणि ते प्रांत अधिकारी त्याच उपविभागात आले, त्यांनी तहसीलदार म्हणून चालवलेली जी केस आहे तिच्यावरच अपील त्यांच्यासमोर आलं तर त्यांनी चालवता कामा नये. दुसरं उदाहरण, एक तालुक्याचे उपअधीक्षक भूमी अभिलेख आहेत, त्यांनी एखादी केस चालवलेली आहे आणि त्यांच्यानंतर त्यांचं प्रमोशन झालं किंवा त्यांच्याकडे चार्ज आला अधीक्षक भूमी अभिलेखचा आणि मग त्यांच्यासमोर आधी चाललेली जी केस आहे मूळ केस तिच्यावरचं अपील त्यांच्यासमोर जर सुनावणीसाठी आलं, फिर तपासणी असेल, अपील असेल, तर ते मात्र त्यांच्या पुढे चालणार नाही. त्यांनी त्यासाठी ते ट्रान्सफर केलं पाहिजे त्यांच्या वरिष्ठांना सांगून आणि ते इतर अधिकाऱ्याकडं गेलं पाहिजे. त्यानंतर काही अपिलं शासनाकडे दाखल होऊ शकतात. म्हणजे कुणाकडं कोणती अपिलं शासनाकडे दाखल होतात, आयुक्तांनी जे केस मूळ केस म्हणून चालवली त्याचं अपील शासनाकडे चालेल, सेटलमेंट कमिशनरने जी केस मूळ म्हणून चालवली त्याचं अपील शासनाकडे जाईल. नंतर IGR ज्याला आपण म्हणतो, इन्स्पेक्टर जनरल ऑफ स्टॅम्प्स किंवा रजिस्ट्रेशन, त्यांनी जी चालवलेली केस असेल त्याच्याविरुद्धचं जे अपील असेल ते देखील शासनाकडे जाईल. उपसंचालक भूमी अभिलेख आहेत की ज्यांनी सेटलमेंट कमिशनरचे अधिकार वापरून केसेस चालवले असतील त्याचं देखील अपील शासनाकडे जाईल. असे शासनाकडे काही अपिलं जाऊ शकतात. त्यानंतर पाचवा मुद्दा आहे, पुनर्विलोकात पारित केलेल्या आदेशाविरुद्ध देखील अपील होऊ शकतं. म्हणजे याला आपण पुनर्विलोकन, मागच्या वेळेस आपण चर्चा केलेली आहे, पुनर्विलोकन म्हणजे जेव्हा स्वतःचा केलेला आदेश
बदलण्याची आवश्यकता असते किंवा आपल्या आधी काम करणाऱ्या अधिकाऱ्यांनी केलेला आदेश बदलण्याची आवश्यकता असते. त्यात जर फक्त क्लेरिकल मिस्टेक असतील तर ते आपल्या स्तरावरती बदलता येतात, पण क्लेरिकल मिस्टेकशिवाय ज्याच्यामध्ये काही चूक राहिलेली असेल आणि ती दुरुस्त करायची असेल, अशी दुरुस्त चूक करायची असेल तर मात्र संबंधितांना संधी द्यायला लागते. त्यामध्ये जितके लोक होते पूर्वी त्या सर्वांना संधी दिली पाहिजे. आणि असा बदलायचा असेल तर मात्र वन स्टेप अहेड, म्हणजे ज्याला आपण म्हणतो तहसीलदाराला असे आदेश तहसीलदारांचे बदलायचे असेल तर त्यांनी प्रांताची म्हणजे उपविभागीय अधिकाऱ्यांची परवानगी घेतली पाहिजे. उपविभागीय अधिकाऱ्यांना बदलायचे असतील तर त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची घेतली पाहिजे. जिल्हाधिकाऱ्यांना बदलायचे असेल त्यांनी विभागीय आयुक्तांची घेतली पाहिजे. आणि विभागीय आयुक्तांना जर बदलायचे असेल त्यांचेच आदेश तर त्यांनी शासनाची परवानगी घेतली पाहिजे. हेच आप असंच भूमी अभिलेख विभागात देखील आहे. तालुका निरीक्षकांना जर करायचे असेल बदलायचे असतील त्यांनी जिल्हा अधीक्षकांची परवानगी घ्यायची आहे. जिल्हा अधीक्षकांना बदलायचं असेल तर उपसंचालकांची परवानगी घ्यायची आहे. आणि उपसंचालकांना बदलायची असेल शासन किंवा सेटलमेंट कमिशनर यांची घ्यायची आहे. आणि सेटलमेंट कमिशनरला स्वतःचे आदेश बदलायचे असेल त्यांनी देखील शासनाची घ्यायची. ही अशी एक प्रक्रिया आहे. तसंच अपिली अधिकाऱ्याने फेरतपासणीमध्ये पारित केलेले आदेश जसे काही अपिलात पास केलेले आदेश आहेत असं समजून अशा आदेशाविरुद्ध देखील अपील केलं जाऊ शकतं. पण दोन अपिलाची जी काही मर्यादा आहे ती त्याला देखील लागू राहील हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आता अपील किती कालावधीत केलं पाहिजे हा एक पुढचा मुद्दा आहे. सातवा मुद्दा पाहतोय आपण. अपील करण्याचा कालावधी किती, जिल्हाधिकारी आणि जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख यांना जे दुय्यम अधिकारी असतात, मग तहसीलदार असतील, नंतर तालुक्याचे जे भूमी उप अधीक्षक भूमी अभिलेख असतील आणि त्यांच्या खालचे, अशांनी पारित केलेल्या आदेशांच्या बाबतीत आदेश पारित झाल्यापासून 60 दिवसाच्या आत अपील केलं पाहिजे. म्हणजे 60 दिवस हा अपील कालावधी आहे. आणि त्यांच्याशिवाय इतर कोण असतील, म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांनीच अपील एखादा आदेश पारित केला असेल, नंतर अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश पारित केला असेल, आयुक्तांनी केला असेल किंवा जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेखनी केला असेल, तर अशा अधिकाऱ्यांच्या बाबतीत 90 दिवस अशी मुदत या ठिकाणी दिलेली आहे. ही मुदत केव्हा सुरू होते, ज्या दिवशी आदेश संबंधित व्यथित व्यक्तीला, म्हणजे ज्याच्याविषयी आदेश पारित केलेला आहे त्या व्यक्तीला त्याची प्रत मिळते, त्याची सही घेतली जाते किंवा ती रितसरपणे त्याच्यावरती बजावली जाते, त्या दिवसापासून तो काल सुरू होतो. म्हणजे जर त्यांनी अर्ज केला, आदेश जाहीर झाला त्या दिवशी अर्ज केला आणि त्याला 15 दिवसांनी जर का प्रमाणित प्रत मिळाली असेल तर त्याला 15 दिवसा हे पहिले 15 दिवस आहेत ते त्याच्यात मोजले जाणार नाहीत. नंतर ते 90 किंवा 60 दिवस आहेत ते आपल्याला मोजले जातील. नंतर ज्या आदेशाविरुद्ध अपील करायची त्याची प्रत मिळाली त्या दिवसापासून हे सगळं सुरू होईल. आणि हे असं दाखल केलेलं अपील हे 1 वर्षाच्या आत निकाली काढण्याचं बंधन आहे हे आपण मागच्या वेळेस पाहिलं होतं. अपील अथवा पुनर्विलोकन अर्ज करण्यासाठी ठरून दिलेली जर मुदत असेल त्या मुदतीनंतर देखील जर त्या व्यथित व्यक्तीने किंवा अपीलकाराने 60 दिवसात किंवा 90 दिवसात त्यांना प्रत मिळाल्यापासून त्यांना अपील का करता आलं नाही हे जर सप्रमाण सिद्ध करून दिलं तर जे अपिली अधिकारी असतील ते असा विलंब माफ करू शकतात. त्याला विलंब माफीचा किंवा क्षमापणाचा अर्ज असं म्हणतात. आणि अशा अर्जावरती 60 दिवस किंवा 90 दिवसानंतर देखील ते अपील दाखल करून घेतलं जाऊ शकतं असं कलम 251 म्हटलेलं आहे. पुढचा 90वा मुद्दा आहे, काही बाबतीत अपील केलं जाऊ शकत नाही. विलंब क्षमापणाचा जर वर्षाप्रमाणे अर्ज केला असेल, एखाद्याने सांगितलं असेल की नाही 3.5 महिने झालेले आहेत आणि 90 दिवस उलटून गेले, 60 दिवसातच अपील करायला पाहिजे होतं, पण नंतरही अपील दाखल करून घेतलं आणि अपील दाखल करून घेतलं म्हणून विरुद्ध पक्षाने जर अपील केलं तर ते अपील दाखल करून घेत नाहीत. फेरतपासणी अर्ज अथवा पुनर्विलोकनाचा अर्ज नाकारला असेल तर त्या नाकारण्याच्या आदेशाविरुद्ध देखील अपील दाखल करून घेता येत नाही. मनाई हुकूम दिला किंवा नाकारला असे जो आदेश असतात त्याच्या संदर्भात त्याच्याविरुद्ध देखील अपील दाखल करून घेता येत नाही. अत्यंत क्लिअर अशी प्रोव्हिजन कलम 252 आहे. नंतर 10वा मुद्दा कलम 253 आहे, अपील दाखल करण्याच्या मुदतीचा शेवटचा दिवस जर संडे असेल, आता 5 डेज वीक आहे, सॅटरडे असेल किंवा मध्येच शुक्रवार आला एक सुट्टी होती गुड फ्रायडे, नंतर 5 डेचा सॅटरडे आणि नंतर संडे असे 3 दिवस आले आणि त्या दिवशी तर 60वा दिवस संपतोय किंवा 90वा दिवस संपतोय, अशा वेळेस काय करायचं? अशा वेळेस जो नेक्स्ट वर्किंग डे असेल हा 90वा किंवा 60वा दिवस असेल, म्हणजे शेवटचा मुदतीचा दिवस असेल असं समजण्यात येतं आणि ते अपील दाखल करून घेतलं जाऊ शकतं. त्याच्यानंतर कलम 254 असं म्हटलं आहे,
अपील, फेरतपासणी, पुनर्विलोकन अर्जाबाबत ज्या आदेशाविरुद्ध ते करायचं असतं त्याची एक प्रत, प्रमाणित प्रत अर्जाबरोबर किंवा पुनर्विलोकन अर्जाबरोबर किंवा फेरतपासणीच्या अर्जाबरोबर सादर केली पाहिजे, ते बंधनकारक आहे. जर ते डिस्पेन्स विथ म्हणजे ती दाखल करू नका असं जर का मान्य केलं असेल अधिकाऱ्याने, अपिली अधिकाऱ्याने किंवा फेरतपासणी अधिकाऱ्याने किंवा पुनर्विलोकन, तरच ते वगळलं जाईल, नाही तर त्यांना ते दाखल करावीच लागेल आणि सर्वसाधारणपणे ते दाखल करावीच लागते. 255, 256 आणि 257 आपण मागच्या 3 व्हिडिओमध्ये चर्चा केली आहे, तरी एक संक्षिप्तपणे आपण काही मुद्दे त्यातले पाहू. 12वा मुद्दा आजचा लक्षात ठेवा, 255 अपिलीय अधिकारी मुदतीत केलेले अपल एक तर दाखल करून घेऊ शकतात किंवा नाकारू शकतात, म्हणजे ते ॲडमिशनच्या मुद्द्यावरती हिअरिंग घेऊ शकतात. मुदत संपलेली असेल तरी देखील विलंब माफ करून दाखल करून घेण्यासाठी देखील ते हिअरिंग घेऊ शकतात आणि त्याच्यावर देखील निर्णय घेऊ शकतात, आणि विलंबासाठी नाकारू पण शकतात आणि विलंबाबाबत समाधान झालं तर दाखल करून घेऊ शकतात. हे अपिली अधिकाऱ्यांचे अधिकार आहेत. दाखल करून घेतलेले अपील कागदपत्र मागवतात खालच्या कोर्टाचे, ते तपासून पाहतात, सर्व संबंधितांना ते पाहण्याची संधी देतात. सर्व संबंधितांचं म्हणजे दोन्हीचं, अपील करणारे आणि अपिलाचा विरोध करणारे दोघांचं म्हणणं ते ऐकून घेतात, पुरावा तपासून पाहतात आणि त्याच्या गुणवत्तेवरती काही आर्ग्युमेंट्स असतील, युक्तिवाद असेल ते ऐकतात आणि त्यानंतर तो आदेश मान्य करतात, म्हणजे अपील मान्य करतात किंवा अपील अमान्य करून तो आदेश आहे तसाच ठेवून नाकारू देखील शकतात, किंवा मूळ आदेशामध्ये काही फेरफार करून, ज्याला आपण मॉडिफिकेशन म्हणतो, अंशतः मान्य अंशतः अमान्य करू शकतात किंवा काही अंशी ते आदेश बदलले जाऊ शकतात. जो पुरावा मूळ आदेश करताना दाखवला नाही तो पुरावा अपिलाच्या वेळेस दाखवला तर तो विचारात घेतला जाऊ शकत नाही. त्याचं कारण ज्या पुराव्याच्या आधारे ट्रायल व्हायला पाहिजे तो जर ट्रायल कोर्टाने पाहिलेला नसेल तर त्यावर अपील ऐकण्याचा किंवा अपील डिसाईड करण्याचा अधिकार अपिली अधिकाऱ्याला नसतो, आणि अशा वेळेस सुप्रीम कोर्ट असो, हायकोर्ट असो किंवा कुठलंही अपिलेट अथॉरिटी असो, ते नेहमी काय करतात, असा पुरावा जर असेल तर अशा पुराव्यावरती विचार करून दोन्ही पक्षाचं म्हणणं ऐकून गुणवत्तेवर निर्णय द्यावा यासाठी ती केस मूळ कोर्टाकडे पाठवतात, त्याला रिमांड असं म्हणतात, आणि अशी केस ज्या मूळ कोर्टाने चालवली त्यांच्याकडे पुन्हा पाठवलं जातं. तेव्हा अशा प्रकारचे साधारण आदेश आणि अशी प्रक्रिया अपिलामध्ये पाळली जाते. 256 मनाई हुकुमाच्या बाबतीत आपण 2 व्हिडिओ केलेले आहेत. एक व्हिडिओ आपण पाहिला की सुप्रीम कोर्टाने सांगितलं कोणताही आदेश मनाई हुकुमाचा असेल तर तो 6 महिन्यापेक्षा जास्त दिवस फोर्समध्ये असणार नाही, 6 महिन्यानंतर तो आपोआप लॅप्स होईल आणि ज्यांच्यापुढे ती केस असेल प्रलंबित त्यांनी ती केस पुढे चालवली पाहिजे. फार तर त्यांनी रेकॉर्ड केलं पाहिजे की न्यायालयाच्या या SLP मधील दिनांक टिंबटिंबच्या आदेशाप्रमाणे या दिवशी हा दिला होता, ह्या दिवसापर्यंत मला दोन्ही पक्षकारांनी कुणीही या संदर्भात उठवल्याचा पुरावा आणून दाखवलेला नाही, आणि हे ओपन कोर्टात दोघाला विचारून केलं पाहिजे आणि म्हणून ही केस पुढे चालविण्यात हरकत नाही आणि तसा आदेश करून ती चालवली पाहिजे. 257 आपण पाहतो आहोत, आणि जर का हा मनाई हुकूम जर याचा असेल रकमेचा म्हणजे वसुलीच्या संदर्भात तर 25% रक्कम भरायला लावली पाहिजे, भरून घेतली पाहिजे आणि नंतरच आदेश केले पाहिजेत, हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. 257 फेरतपासणी आणि ते केवळ चाललेल्या केसमध्ये काही कायदेशीर बाबी पाळायच्या राहून गेल्या आहेत काय, ज्याला इललिगॅलिटी म्हणतो, म्हणजे लिगॅलिटीच्या संदर्भातले काही इश्यूज आहेत का, आणि औचित्य ज्याला आपण व्यवहार्यताच्या ह्या ज्या गोष्टी आहेत किंवा ज्याला आपण प्रोप्रायटी असा शब्द वापरतो, प्रोप्रायटीचे इश्यूज जर रेज केले असतील तेवढ्यासाठीच फक्त. पण बहुतेक वेळा सर्रासपणे तिसऱ्या अपिलाच्या पद्धतीने, म्हणजे अपील नसलं तरी ते अपील दाखल करायचं, फक्त त्याच्यावरती नाव लिहायचं की रिव्हिजन, आणि असं करून खालच्या गोष्टी ह्या खालच्या कोर्टाने याचा हे असं मानलं नाही, कोर्टाने अशी चूक केली तशी चूक केली, हे जे काही नेहमीचं लिगल ड्राफ्टिंग असतं असं करून जनरली सर्व, आणि सर्वात मोठ्या प्रमाणावरती हे जे क्वासी ज्युडिशियल ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी अथॉरिटीला रिव्हिजनचे अधिकार आहेत त्या ठिकाणी असं दिसतं की सर्रासपणे तिसऱ्या अपिलाच्या पद्धतीने हे होतं की ज्या ठिकाणी अपील नाही आहे त्या ठिकाणी अपिलाला पर्याय म्हणून फेरतपासणी घेतली जाते. आणि प्रत्येक प्रकरणामध्ये कायदे बेकायदेशीरपणा, मला सांगा की मूळ कोर्ट, पहिलं कोर्ट आणि तिसरं कोर्ट, दुसरं कोर्ट, अशा 3 ठिकाणी
इलिगॅलिटी झाली आहे असं जर का असेल तर खरंच चालवलंच पाहिजे ते, पण असं होऊ शकत नाही. व्यवस्था चालली इतक्या वर्षानुवर्ष, कायदे सेटल्ड झालेले आहेत आणि प्रत्येक ठिकाणी बेकायदेशीरपणा कसा होईल. उलट जसजसं लोकांमध्ये जागृती वाढत चाललेली आहे तसतसं लोकांना सगळ्या गोष्टी कळायला लागलेल्या आहेत आणि ज्या हिअरिंग्स होतात, ज्या सुनावण्या होतात त्या खुलेआम होत असतात. लोक तिथे हजर असतात, पत्रकार हजर असतात. तेव्हा काय बेकायदेशीर आणि औचित्य हरवून केसेस चालवले जातात असं मुळीच नाही आहे. आणि म्हणून फेर तपासणीच्या बाबतीत ज्या काही सैल पद्धतीने दाखल करून घेण्याची जी प्रक्रिया आहे किंवा चालवण्याची जी प्रक्रिया आहे ती फारशी योग्य नाही आहे. त्यामुळेच मला असं वाटतं की प्रचंड मोठ्या प्रमाणावरती पूर्व म्हणजे ज्याला आपण हे म्हणतो ज्याचं काही प्रलंबितता किंवा प्रचंड मोठ्या प्रमाणावरती खटले वाढत चाललेले आहेत. फेरतपासणीचं जे काही मुदत आहे, पूर्वी त्याला काहीही बंधन नव्हतं ह्या कायद्यामध्ये. आता 2018 जी काही दुरुस्ती झाली त्या दुरुस्तीमध्ये 5 वर्षाची मुदत आली. म्हणजे पूर्वीचा जो मूळ आदेश आहे त्या आदेशाची जर फेरतपासणी करायची असेल तर ती 5 वर्षाच्या आत केली पाहिजे आणि 5 वर्षानंतर करायची असेल तर त्यासाठी शासनाची पूर्वपरवानगी असली पाहिजे असाही त्यामध्ये नियम आहे. कलम 258 फेरतपासणी देखील किती झाली पाहिजे तीही 1 वर्षाच्या आत झाली पाहिजे. 1 वर्षाच्या आत झालं नाही अपील किंवा फेरतपासणी किंवा पुनरावलोकन तर अशा बाबतीत जर का त्यांची चूक सिद्ध झाली अपिली अधिकाऱ्याची, फेरतपासणी करणाऱ्या अधिकाऱ्याची किंवा पुनर्विलोकन करणाऱ्या अधिकाऱ्याची, त्यांच्याविरुद्ध विभागीय कारवाई प्रस्तावित केली जाऊ शकते. मात्र त्यांनी जर असाधारण परिस्थिती होती आणि त्यामुळे चालवता येत नाही आणि त्यासाठी जर शासनाची पूर्वपरवानगी घेतली असेल, एक्सटेन्शन घेतलं असेल 6 महिन्याचं, तर मात्र कारवाई होणार नाही. कलम 258 आहे म्हणजे 15 नंबरचा मुद्दा आहे पुनर्विलोकन. पुनर्विलोकन हे ज्या आदेशाचं पुनर्विलोकन करायचं आहे त्याच्या तारखेपासून 90 दिवसाच्या आतच करता येतं, त्यानंतर मात्र ते करता येणार नाही. कारकुनी स्वरूपाच्या चुका असतील तर ते आहे त्या ठिकाणी लोकल लोक करू शकतात, म्हणजे तहसीलदार तहसीलदारांचा, उप अधीक्षक भूमी अभिलेखांचा. मात्र त्यात काही मेजर बाबीतला चेंज करायचा असेल आणि दुसऱ्या मुद्द्यांसाठी असेल तर मात्र वरिष्ठांची परवानगी घेतली पाहिजे आणि मग वन स्टेप अहेड परवानगी घेण्यासाठी गेलं पाहिजे. याशिवाय हक्कांचे मुद्दे असतील तर सर्व हितसंबंधांना संधी दिली पाहिजे, नोटीस पाठवली पाहिजे, त्यांचं म्हणणं घेतलं पाहिजे, काय बदल करणं आवश्यक आहे हे त्यांना सांगितलं पाहिजे, का पुनर्वलोकन आवश्यक आहे ते त्यांना सांगितलं पाहिजे आणि नंतर ते बदल केले पाहिजेत. आणि कोणत्या परिस्थितीत, आपण जसं पाहिलं फेरतपासणी ही फक्त लिग्यालिटीचा इश्यू असेल आणि प्रोप्रायटीचा इश्यू असेल तरच फेरतपासणी रिव्हिजन करता येतं. तसंच रिव्ह्यू कशाच्या वेळेस करता येतो, रिव्ह्यूमध्ये एक काहीतरी नवीन पुरावा समोर आलेला आहे की जो पाहिला गायला पाहिजे होता पण तो पाहिला गेला नाही, म्हणजे नवीन पुरावा हाती आला असेल. 2, प्रायमा फिशी आदेश पाहताच त्याच्यात चूक दिसती आहे की राहून गेलेली आहे आणि म्हणून हे पुनर्विलोकन झालं पाहिजे आणि काही एखादी बाब खोडली पाहिजे, एखादा शब्द खोडला पाहिजे, एखादी लाईन खोडली पाहिजे, डबल झालेलं आहे, कॉपी पेस्टमध्ये बऱ्याच मिस्टेक्स होतात, अशासाठी तर करावंच लागेल. तेव्हा प्रायमा फिशी ज्या होणाऱ्या चुका दिसून येतात त्यांच्यासाठी. आणि 3, इतर कुठला जर सबळ पुरावा पाहिजे की त्याच्यामुळं हा झालेला आदेश हा चुकीचा आहे आणि हा रास्त होण्यासाठी आणि दोन्ही पार्टीला याच्यामुळे काही धोका होत नाही आहे असं असेल त्यासाठी मात्र ते बदल केला जाऊ शकेल. आणि हे सर्व काम 1 वर्षाच्या आत व्हायला पाहिजे. होत नसेल तर त्याला एक्सटेन्शन प्रॉपर रितसर कायद्यात जे लिहिलेलं आहे त्या तरतुदीने घेतलं पाहिजे. नाही घेतलं आणि ह्या कालावधीत झालं नाही संबंधिताच्या विरुद्ध विभागीय चौकशी होऊ शकते असं ह्या कायद्यात म्हटलेलं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजे 61 नंबरच्या व्हिडिओमध्ये जे आपण जमीन महसूल अधिनियमाचं कलम 13 आहे, प्रकरण 13 आहे, ते प्रकरण आणि अपील पुनरीक्षण करण्याचे जी नियम आहेत 1967 नियम, बाकीचे सर्व जे काही परिपत्रक आहेत हाच संदर्भ आहे. यासाठी जे वेगळे संदर्भ नाही आहेत, फक्त प्रकरण 13 जे आहे, प्रकरण 13 थोडंसं तपशिलात आपण या ठिकाणी अभ्यासलं आणि त्याच्यावरती आणखी स्पष्टता यावी म्हणून ही चर्चा केली. आपल्याला जरी आवडली असेल तर आपण नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रपरिचितांना पाठवा. आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आपणही सबस्क्राईब करा, त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांना देखील सबस्क्राईब करायला सांगा. बाजूचं जे काही बेलचं बटन आहे त्याच्यावरती आपण जरूर प्रेस करा, त्यामुळे आम्हालाही सततपणे मोटिवेशन मिळत राहील आणि आणखी नव्या माहितीपूर्ण व्हिडिओसह आपल्याला सतत भेटता येईल. मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.